नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC नोट या यूट्यूब चॅनल तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा टॉपिक आहे काही विशेष ठिकाणे बघा भारतात किंवा जगातील, तर त्यांना विशेष असं नावाने ओळखलं जातं. तर काश्मीरला कसं भारताचं नंदनवन, कोचीला कसं अरबी समुद्राची राणी, तर ते आपण पाहणार आहोत. कारण जे मेगाभरतीमध्ये जर तुम्ही काल परवाचे क्वेश्चन पाहिले तर एक क्वेश्चन विचारलेले आहेत बघा, 1 मार्काला 2 मार्काला विचारलेले आहेत. त्याच्यामुळं हा टॉपिक त्याविषयीच घेतला आहे. पहा मित्रांनो, काश्मीर आहे, तर काश्मीरला भारताचे नंदनवन सुद्धा म्हणतात. नंतर कॅनडा आहे बघा, कॅनडाला बर्फाची भूमी म्हटली जाते, कारण मोठ्या प्रमाणात मोठ्या प्रमाणावर बर्फ तिथे पडतो. कॅनडा हा उत्तर अमेरिका खंडामध्ये मोडला जातो, कारण बराचसा बघा ध्रुवाच्या साईडने येतो त्याचा. पुढं बघा, कॅनडाला मॅपला वृक्षाचा देश सुद्धा म्हटलं जातं. त्याच्यानंतर कॅनडाला लिलीचा देश सुद्धा म्हणतात. नंतर कोची बघा, तर तिला अरबी समुद्राची राणी सुद्धा म्हणतात. पुढे पहा मित्रांनो, त्यानंतर कोची काय, अरबी समुद्राची राणी. त्याच्यानंतर कोलकाता काय, तर राजवाड्यांचे शहर म्हणून ओळखले जाते. बघा, कोलकाता येथे मोठ्या प्रमाणावर राजवाडे तिथे अस्तित्वात आजही आहेत, म्हणून त्यांना राजवाड्याचे शहर म्हणून ओळखले जाते. क्युबा आहे बघा, हे काय, जगाच्या साखरेचे कोठार म्हटले जाते. कोठार म्हणजे जिथे साखर, म्हणजे त्या ठिकाणी आपण कसं धान्य जिथे ठिकाणी ठेवतो तर त्याला कोठार म्हणतात. तसं जगाचे साखरेचे कोठार ते क्युबा आहे. नंतर जपान बघा, जपानला उगवत्या सूर्याचा देश सुद्धा म्हणतात. जपान काय आहे, उगवत्या सूर्याचा देश म्हणतात, कारण अतिपूर्वेकडील हा देश जपान आहे. सूर्याची किरणे हे जपानला काय म्हणलं जातं, उगवत्या सूर्याचा देश, आणि जपान हा अति पूर्वेकडील देश आहे. पुढे बघा, जपान पूर्व गोलार्धातील इंग्लंड सुद्धा ओळखलं जातं. जपानला पूर्व गोलार्धातील इंग्लंड म्हणून सुद्धा ओळखलं जातं. जयपूर बघा, राजस्थानची राजधानी जयपूर, तिला गुलाबी शहर म्हणून ओळखलं जाते. तो गुलाबी शहर का ओळखलं जातं ते कमेंट करून सांगा. बघा, तिथील घरं आहेत ना, जास्त प्रमाणावर गुलाबी कलर हा बाहेरून लावलेला असतो. जर तुम्ही त्याचं ड्रोन कॅमेऱ्याने जर पाहिलं तर ते गुलाबी कलरचं दिसतं तुम्हाला, त्याच्यामुळे त्याला गुलाबी शहर म्हटलं जातं. आणि तिथे इतिहासातील भरपूर खुणा आहेत. पुढं पहा मित्रांनो, जयपूर येथे जंतर मंतर बघा, राजा सवाई सिंग हे बांधलेले, ते सुद्धा तिथं आहे. पुढं पहा मित्रांनो, जिब्राल्टर हे काय, भूमध्य समुद्राची किल्ली म्हणून ओळखले जाते. म्हणजे भूमध्य समुद्र आहे बघा, त्या समुद्राची ही किल्ली जिब्राल्टरला म्हणून ओळखली जाते. झांजिबार जे लवंगाचे बेट आहे. नंतर पहा, तिबेटला जगाचे छप्पर म्हणून ओळखले जाते. जसं भारतात लडाखला म्हणून ओळखलं जातं, तसं जगातलं काय आहे, तिबेट जगाचे छप्पर म्हणतात, कारण अति उंचावर हे वाळवंट प्रकारचं आहे. पुढं बघा, त्रिस्तंडाकन्ना हे जगातील एकाकी बेट आहे. त्यानंतर थायलंड देश बघा, याच्यामध्ये आशियान देशामध्ये थायलंड एक मोडतो. तर थायलंडला पांढऱ्या हत्तींचा देश सुद्धा म्हणून ओळखलं जातं. थायलंडला काय म्हटलं जातं, तर पांढऱ्या हत्तींचा देश. पुन्हा एकदा बघा, थायलंडला पांढऱ्या हत्तीचा देश म्हणून ओळखलं जातं. पुढे बघा, दामोदर नदीला, जी भारतातील दामोदर नदी बघा, पठारावरून उगम पावते ती, आणि कुठं जाते, बंगालच्या उपसागरात, तर तिला बंगालचे दुःखासुर सुद्धा म्हटलं जातं. पुढं नॉर्वेला मध्यरात्रीचा सूर्याचा देश सुद्धा म्हणलं जातं. पुन्हा एकदा बघा, नॉर्वेला मध्यरात्रीचा सूर्याचा देश सुद्धा म्हटलं जातं, कारण 6 महिने रात्र 6 महिने दिवस हे नॉर्वेला आढळतं. कारण अति उत्तरेला असल्यामुळे काय होतं, तर तिथे सूर्यकिरणे सरळ रेषेत पडत नाही वर, थोड्या प्रमाणात सूर्य उगवतो आणि मावळतो. पुढे बघा, न्यूयॉर्कला गगनचुंबी इमारतीचे शहर म्हटले जाते, कारण गगनचुंबी तुम्हाला अर्थ कळाला असेल की जास्तीत जास्त उंचीचे इथे इमारती आहेत, म्हणून न्यूयॉर्कला गगनचुंबीचे इमारतीचे शहर म्हणतात. पुढे पहा, पंजाब म्हणजे पाच नद्यांच्या मध्ये जो प्रदेश निर्माण झाला त्याला पंजाब म्हणतात. तर याला काय म्हणतात, 5 नद्यांचा प्रदेश म्हणून कोणत्या भागाला ओळखलं जातं बघा, बिस्त पंजाब बघा, त्याचे प्रकार आहेत, तर तुम्हाला ते ध्यानात ठेवावं लागतील.
बिस्तर रचना वगैरे ते नाव आहे बघा, ते तुम्हाला ते ध्यानात ठेवावं लागते. तर पंजाब काय आहे, 5 नद्यांचा प्रदेश. पुढे पहा मित्रांनो, पंजाब नंतर पहा पामीरचे पठार, याला काय म्हणतात, जगाचे आढे म्हटलं जातं. पामीरच्या पठाराला काय म्हटलं जातं, जगाचे आडे. पॅलेस्टाईन, इस्रायलला जी बाउंड्री लागली आहे बघा, डेड समुद्र शेजारी बघा, पॅलेस्टाईन व इस्रायल हे देश आहेत खाली, तर तिथे पॅलेस्टाईनला पवित्र भूमीसुद्धा म्हटले जाते. आणि पॅलेस्टाईन व इस्रायल या देशामध्ये कायम संघर्ष राहिला आहे. पुढे पहा प्रेअरी प्रदेश, याला जगाच्या धान्याचे कोठार म्हणतात. प्रेअरी प्रदेशाला काय म्हणतात, जगाच्या धान्याचे कोठार. तर फिनलंड बघा, 1000 सरोवरांचा देश म्हणतात. फिनलँडला पुन्हा एकदा पहा, फिनलँडला 1000 सरोवरांचा देश म्हणतात. मित्रांनो पुन्हा एकदा ऐका, फिनलँड जो 1000 सरोवरांचा देश म्हणतात, कारण तिथे मोठ्या प्रमाणावर काय सरोवरे आढळतात, म्हणून त्याला 1000 सरोवरांचा देश म्हणतात. प्रश्न विचारू शकतात की तुम्ही कोणत्या देशाला 1000 सरोवरांचा देश म्हणतात. खाली पर्यायामध्ये फिनलँडमध्ये, दक्षिण आफ्रिका वगैरे नाव दिली, तर तुम्हाला ते ओळखता आलं पाहिजे. काय याचं उत्तर काय आहे, फिनलँड. बंगळूर, भारताचं कर्नाटकची राजधानी बंगळूर, याला भारताचे उद्यान सुद्धा म्हटलं जातं, का मोठेपणावर काय तिथं बागा आहेत. आणि बंगळूरला दुसरं एक नाव आहे, त्याला सिलिकॉन सिटी ऑफ इंडिया सुद्धा म्हटलं जातं, कारण मोठेपणावर उद्योग तिथे अस्तित्वात झाले आहेत. त्याच्यानंतर बहरीन एक हा भाग आहे बघा, याला काय म्हणतात, मोत्यांचे बेट म्हणतात, कारण मोती जास्त प्रमाणात आढळतात. पुन्हा एकदा ऐका, बहरीन याला काय म्हणतात, मोत्यांचे बेट. त्याच्यानंतर बाल्कन प्रदेश जो युरोपमध्ये मोडतो, याला काय म्हणतात, युरोपचा सुरुंग म्हणतात. कोणत्या प्रदेशाला युरोपचा सुरुंग म्हणतात, तर बाल्कन प्रदेशाला. त्याच्यानंतर पहा बेलग्रेड याला श्वेत शहर म्हणतात किंवा व्हाईट सिटी म्हणतात. कोणत्या शहराला व्हाईट सिटी म्हणतात, तर बेलग्रेड, ध्यानात ठेवा, बेलग्रेड श्वेत शहर. मित्रांनो पुन्हा बघा, बेल्जियम याला काय म्हणतात, युरोपचे रणक्षेत्र म्हणतात. बेल्जियमला काय म्हणतात, युरोपचे रणक्षेत्र म्हणजे युद्धाचं जे ठिकाण असतं त्याला रणक्षेत्र म्हणतात. तर बेल्जियमला काय म्हणतात, युरोपचे रणक्षेत्र, कारण युद्ध जास्त प्रमाणात झाली आहेत. मुंबईला भारताचे प्रवेशद्वार सुद्धा म्हणतात. तर बघा, मुंबई जी भारताची आर्थिक राजधानी आणि महाराष्ट्राची प्रशासकीय राजधानी आहे, तिला भारताचे प्रवेशद्वार सुद्धा म्हटलं जातं. आणि 7 टेकड्यांचे शहर किंवा 7 बेटांचे शहर हे मुंबईला म्हणतात. पुन्हा एकदा बघा, मुंबईला भारताचे प्रवेशद्वार सुद्धा म्हणतात, मुंबईला 7 टेकड्यांचे शहर सुद्धा म्हणतात, 7 बेटांचे 7 आणि भारताचे प्रवेशद्वार. मुंबई हे नाव मुंबादेवीवरून ठेवण्यात आले आहे. महत्त्वाचे बघा, तिथं ताज हॉटेल सुद्धा आहे. पुढं पहा मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ झाला आहे, तर बघा तुम्हाला त्याच्यापैकी महत्त्वाचे आपल्याला काय लक्षात ठेवायला, त्यासाठी आपण थोडीफार रिव्हिजन पुन्हा करू. बघा, काश्मीरला भारताचे नंदनवन म्हणतात, कॅनडाला बर्फाची भूमी म्हणतात, कॅनडाला मॅपला वृक्षाचा देशसुद्धा म्हणतात, कॅनडाला लिलीचा देशसुद्धा म्हणतात, कोचला अरबी समुद्राची राणी म्हणतात, कोलकाताला राजवाड्यांचे शहर म्हणतात, क्युबाला जगाचे साखरेचे कोठार म्हणतात, जपानला उगवता सूर्याचा देश म्हणतात, जपानला पूर्व गोलार्धातील इंग्लंड म्हणतात, जयपूरला गुलाबी शहर म्हणतात, जिब्राल्टरला भूमध्य समुद्राची किल्ली म्हणतात, झांजिबारला लवंगाचे बेट म्हणतात, तिबेटला जगाचे छप्पर म्हणतात, त्रिस्तन डाकन्नाला जगातील एकांकी बेट म्हणतात, थायलंडला पांढऱ्या हत्तीचा देश म्हणतात, दामोदर नदीला बंगालचे दुखाश्रू म्हणतात, नॉर्वेला मध्यरात्रीचा सूर्याचा देश सुद्धा म्हणतात, न्यूयॉर्कला गगनचुंबी इमारतीचे शहर म्हणतात, पंजाबला 5 नद्यांचा प्रदेश म्हणतात, पामीरच्या पठाराला जगाचे आडे म्हणतात, पॅलेस्टाईनला पवित्र भूमी म्हणतात, प्रेरी प्रदेशाला जगाचे धान्याचे कोठार म्हणतात, फिनलँडला 1000 सरोवरांचा देश म्हणतात,
बंगळुरूला भारताचे उद्यान म्हणतात. बंगळुरूला भारताची सिलिकॉन सिटी ऑफ म्हणतात. बहरीनला मोत्याचे बेट म्हणतात. बाल्कन प्रदेशाला युरोपचा सुरुंग म्हणतात. बेलग्रेडला श्वेत शहर म्हणतात किंवा व्हाईट सिटी म्हणतात. बेलग्रेडला व्हाईट सिटी म्हणतात. बेल्जियमला युरोपचे रणक्षेत्र म्हणतात. मुंबईला भारताचे प्रवेशद्वार म्हणतात. आणि मुंबईला 7 टेकड्यांचे शहर म्हणतात. मुंबईला 7 बेटांचे शहर म्हणतात. मित्रांनो, हे तुम्ही नक्कीच लक्षात ठेवा, कारण जर मेगा भरती देत असाल तर तुम्हाला हा क्वेश्चन हमखास विचारला जाऊ शकतो. कारण काल परवाच्या एक्झाममध्ये 13 तारखेला झाली बघा, त्यामध्ये हमखास एक क्वेश्चन विचारला होता. मुंबईचं एक विचारलं होतं. आणि काश्मीरचं नंदनवन कोणत्या ठिकाणाला म्हणतात भारतात, तर ते काश्मीरला म्हणतात. हे ध्यानात ठेवा. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. जर तुम्ही अजून काही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. आपण चांगले जे एक्झाम आहेत करंटच्या त्या रिलेटेड आपण इथे व्हिडिओ टाकत असतो. थँक्यू मित्रांनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.